सबस्क्राईब करा वेदा क्रिएटिव्ह फॅशनला आणि त्याच्यासमोरच जे घंटीचा आयकॉन दिसेल त्यालाही दाबा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. नमस्कार. आज आपण बेबी झबला शिवायला शिकणार आहोत. तर तो एकाच कटिंगमध्ये पूर्ण शिवला जातो. तर त्याची उंची मी घेणार आहे 14 इंच आणि छाती आपली आहे 22 इंच. तर मी इथे डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे, तो 11 इंच करणार आहे, म्हणजे आपली छाती 22 आहे तर तो 22 होऊन जाईल. तर मी हा 11 डबल फोल्ड केलेला आहे 11 इंचचा. याला अजून एकदा मी फोल्ड करून घेणार आहे, म्हणजे हा आपला 4 फोल्ड होऊन जाईल. आता आपण हा जो 4 फोल्ड केलेला भाग आहे, तो चौथा भाग आपला येत आहे 6 इंच. तर तो 6 इंच आपण पुढे डबल करून घेणार आहे, म्हणजे 12 इंच मी त्याच्या पुढे कपडा कटिंग करून घेणार आहे. तर इथे आपण सरळ कट करून घ्यायचं आहे. हा कपडा आपल्याला क्रॉसपट्टी काढायला उपयोगाला येणार आहे, तो आपण बाजूला ठेवू. आता या जो कपडा आपण कटिंग केला आहे त्याला एक फोल्ड करून घेऊ आणि 6 इंचावर खून करून घेऊ. जो आपला ओपन भाग आहे त्या बाजूकडून 6 इंचावर खून करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूलाही, म्हणजे दोन्ही कपड्यावरही 6-6 इंचच्या खुणा करून घ्यायच्या आहेत. आता आपण ही खून केली आहे त्याच्या पुढे सुद्धा 6 इंच घ्यायचं आहे. आणि याला आपण फोल्ड करून घ्यायचं आहे. जो राहिलेला कपडा आहे तो सुद्धा आपण फोल्ड करून घेणार आहोत, म्हणजे हा आपला 3 वेळा फोल्ड होईल. 3 कपडे होतील. त्याला अजून एकदा मी फोल्ड करून घेणार आहे, म्हणजे हे आपले 6 पदर होऊन जातील. 1 2 3 4 5 आणि 6. तर हा आपण 6 फोल्ड केलेला आहे. इथे आपण गळ्याची मार्किंग करणार आहे, तर मी 2 इंच घेत आहे वरून आणि खाली सुद्धा 2 इंच घेत आहे आणि फुल असा आकार देत आहे. आता आर्महोल कट करायचा आहे, तर मी आर्महोलसाठी 4.5 इंचावरती मार्क करत आहे. एक इंच आतमध्ये यायचं आहे. आर्महोलचा सुद्धा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि हा आपण कापून घेणार आहोत. आर्महोल सुद्धा कापून घ्यायचा आहे. आता आपण उघडून घेऊ. आपण 2 भाग जुळवून घेऊ. म्हणजे आपण ओपन साईड आहे, ही आपली ओपन बाजू आहे. तर बघा, त्या बाजूहून आपण 6 इंच जेवढा आपण एक्स्ट्रा कपडा घेतलेला आहे
तेवढे आपण 6 इंचावर खूण करायचे आहे। या बाजूने आपल्याला मध्य काढून घ्यायचं आहे। जिथे आपण मध्याची खूण करू तिथून 1 इंच आतमध्ये घ्यायचं आहे आणि हा असा आपण गोलाकार देऊन घ्यायचा आहे। जो आपला वरचा शोल्डरचा गळ्याचा भाग आहे तिथपर्यंत आपण गोलाकार देऊन घेणार आहोत। आता हा आकार आपण कट करून घेणार आहोत। हा आपण भाग कट करून घेतलेला आहे। तर आपण शोल्डरवर शोल्डर ठेवून घेणार आहोत। आता आपली कटिंग ही पूर्ण झालेलीच आहे, फक्त आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे। तर गळ्याचा आकार बघा मी 4 इंचावर घेत आहे, 4.5। आणि हा आपल्याला व्ही आकारात खालीपर्यंत जोडून घ्यायचा आहे। आपण हा कट करून घेऊ। तसेच आपण खालील कपड्यावर सुद्धा गळ्याचा आकार देऊन कापून घेऊ। तर हे आपलं कापून झालेलं आहे। आता आपली बघा ही कटिंग पूर्ण झालेली आहे। फक्त एकच कापड घेतलं, फक्त त्याचीच कटिंग केली आहे। आता आपण याला शिवून घेणार आहोत। तर त्याच्या अगोदर आपल्याला क्रॉस पट्ट्या काढाव्या लागतील। त्याच्या अगोदर आपण शोल्डर डाऊन करून घेणार आहोत। तर ही आपली कटिंग पूर्ण झालेली आहे। आता आपल्याला पाइपिंग करायला क्रॉस पट्ट्या काढायच्या आहेत। तर तो आपण मगाशी कपडा जो आपला उरला होता तो कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्या आपण क्रॉस पट्ट्या कट करून घेणार आहोत। तर त्याच्या अगोदर आपल्याला बंद तयार करण्यासाठी सरळ पट्ट्या लागणार आहेत, तर त्या आपण अगोदर कापून घेऊ। तर अशा मी 4 पट्ट्या कापून घेणार आहोत।
4 पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत. तर उरलेल्या कपड्यातून आपण क्रॉस पट्ट्या कापून घेणार आहोत. तर ह्या आपण सगळ्या क्रॉस पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत. तर आपण आता जो आपला कटिंग केलेला कपडा आहे तो आपण हातात घेऊन आपला जो आर्महोल आहे त्याला पायपिंग करून घेणार आहोत दोन्ही बाजूला. तर ही अशी पायपिंग दुमडून आपण जी सरळ बाजू आहे तिच्यावर ठेवून आतल्या बाजूला दुमडून घेणार आहोत. अशी पायपिंग आपण दोन्ही बाजूला लावून घेणार आहोत. तरी आपण दोन्ही बाजूला पायपिंग लावून घेतलेली आहे. आता आपण जो आपला शिवलेला भाग आहे ते शोल्डर आपण एकमेकांवर ठेवून जोडून घेणार आहोत. आता आपण शोल्डर जोडून घेऊ. शिलाई लावून घेऊ. तर मी शोल्डर दोन्ही सुद्धा जोडलेले आहेत. तर आता आपल्याला ज्या आपल्या क्रॉस पट्ट्या होत्या त्या जोडून घेऊन तर ही क्रॉस पट्टी मी जोडून घेतलेली आहे. आता आपण एका बाजूने पायपिंग ठेवून पायपिंग लावून घेणार आहोत सर्व बाजूला. तुम्ही ही पायपिंग आहे ती त्याच कपड्याची न वापरता दुसऱ्या कपड्याची वापरली तरी चालेल. अशी सरळ आपण पायपिंग लावून घ्यायची आहे. तर मी पायपिंग लावून घेतलेली आहे बघा. तर पायपिंग झालेली आहे आणि आपला अंगरखाही तयार झालेला आहे. तर मी ज्या सरळ पट्ट्या कापून घेतल्या होत्या त्याच्यातून नाडी तयार केलेली आहे बघा. तर ही नाडी 14 इंचाची आहे आणि नाडीच्या वरच्या बाजूला आपण एक गुलाबाचं फूल तयार करून घेतलेलं आहे आणि दुसरी नाडी आहे ती आपण 7 इंचाची घेतलेली आहे. आता आपण या नाड्या जोडून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी मध्यावर खून करून घ्यायची आहे. आपण अगोदर वरच्या बाजूला खून करून घेऊ. तर या 2 खुणा केलेल्या आहेत 2 नाडी लावायला. आतल्या बाजूला सुद्धा 2 खुणा करून घ्यायच्या आहेत एका रेषेत 2 नाडी लावायला. तर आपण एका बाजूला एक लहान नाडी लावणार आहोत आणि दुसऱ्या बाजूला ही मोठी नाडी लावणार आहोत. तसंच आपण वरच्या बाजूलाही एक लहान नाडी लावून घेणार आहोत आणि वरच्या बाजूला मोठी नाडी लावून घेणार आहोत. तर येथे आपण नाड्या लावून घेतलेल्या आहेत आणि दोन्ही बाजूला मी गुलाबाची फुलं करून तयार घेतलेली आहेत. तर इथे आपण एक गाठ बांधू शकतो घातल्यावर. आणि ही बाजूला सुद्धा गाठ मारून घ्यायची. तर आपला हा बेबी झबला अंगरखा तयार झालेला आहे.
किती छान दिसत आहे. एकाच कटिंगमध्ये संपूर्ण झबला तयार झालेला आहे. हा तुम्ही कमीत कमी 10 ते 15 मिनिटात तयार करू शकता. शिवायलाही सोपं आहे आणि लहान बाळाला घालायलाही सोपं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनल